असलेल्या निष्ठावान शिवसैनिकांनी समोरच्या उमेदवाराला दाखवून दिलं, काय तू फॉर्म भरलास ते निकाल मांडले. पण हे आले ते निष्ठावंत आले आणि निष्ठावंतांनी आल्यामुळे गर्दी झाल्यामुळे काही लोकांनी फोटो पण त्यांना पाठवले असतील. हे फोटो बघून त्यांची पिढी झाली. आज या ठिकाणी राणेंची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संपवण्यासाठी आपण बाप खासदार हे मुलगा आमदार दुसऱ्याला आमदार करायला दुसरा उमेदवार बाप दोन ठिकाणी पोहोचतोय. एका ठिकाणी बोलतोय कमळ द्या, तिथे सांगतोय धनुष्य काढलंय. काय या बापाची हालत झालेली. म्हणजे आज या ठिकाणी विकासाचं सांगताय. आपण यांचा विकास कोरोनामुळे बघितलेला आहे. ज्यावेळी कोरोना काळामध्ये हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये किती नातेवाईक किती शेजारी आपण सर्वांनी बघितलं आहे. आज त्या हॉस्पिटलमध्ये जनतेचा विकास करून सुरू केलेलं हॉस्पिटल त्या काळात ज्या लोकांना मोफत उपचार देण्याकरता महात्मा ज्योतिबा फुले या आरोग्य अभियान योजना होती, त्यांनी त्या काळात बंद केली आणि लोकांकडून गेलेल्या लोकांकडून लॉकडाऊनला घेतले आणि मुळे झालेल्या लोकांकडून 2 ते 5 लाख घेतले. अशा प्रकारचा तुमचा विकास स्वार्थाचा विकास आहे. हा स्वार्थाचा विकास संपलेला पाहिजे. हे स्वतःची मुलं आणि आपण हा विकास संपवला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये जे काय केलं ते त्यांनी स्वार्थासाठी आणि स्वतःची तुंबडी भरण्यासाठी बाकी काही करू शकले नाही. आज सांगा कोणता कारखाना आणला ज्यामध्ये सर्वसामान्य कामगार काम करतात. आज सांगा कोणती फॅक्टरी आणली हॉस्पिटल त्या भागातले पण लोक गेलेले कामाला त्यांचे पैसे दिले. काल इथे या प्रचार मुलाच्या प्रचार सभेत बोलले, मुख्यमंत्र्यांना भेटायला लपून गेला होता. मी तिथे गेलो तर मी मुख्यमंत्र्यांना मच्छीमारांचे प्रश्न घेऊन गेलो होतो. कारण तुला पाडण्यासाठी हेच एकनाथ शिंदे 2005 सालामध्ये बाळासाहेब शिवसैनिक या ठिकाणी प्रचाराला आला. त्या एकनाथ शिंदेला भेटायला गेले. तू कसा गेला? मी गेलो होतो मच्छीमारांच्या विकासासाठी. तू गेला होता आपल्या मुलाच्या विकासासाठी. तू गेला होता आपल्या मुलाला तिकीट मिळावं. तू गेला होता आपल्या मुलाला सिन्सिनेट द्या, मला तिकीट द्या हे सांगण्यासाठी गेले. हे तुम्ही जेवढं माझं काढाल तेवढं तुमचं बाहेर पडेल. हे तुमच्याबरोबर 16 वर्ष राहिलोय ना, त्या काळात हे जे बघितलंय ते पुढच्या काळात मी काढणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या येत्या 20 तारखेला ही आपली निशाणी आहे, ही मशाल निशाणी आहे. पोचवा 23 तारखेला याच ठिकाणी काउंटिंगला आपण विजयाचा जल्लोष करूया. एवढं या ठिकाणी सांगतो. मी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.